नमस्कार, मी स्वाती पदार्थ रेसिपीज मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते। कुठल्याही सणानिमित्त किंवा कार्यक्रमानिमित्त आपण आपल्या घरी मिठाई नक्कीच आणतो, पण मिठाईमध्ये आजकाल भरपूर प्रमाणात भेसळ आढळते। पेढे घ्यायला गेले की त्यामध्ये नुसती साखर किंवा मैदाच आढळतो। खऱ्या पेढ्याची चव तर त्यामध्ये येतच नाही। त्याचकरिता आज आपण विजया दशमी स्पेशल खव्याचे झटपट होणारे पेढे कसे बनवायचे ते पाहूया। गावरान खव्यामध्ये बनविलेले मऊ लुसलुशीत असे पेढे कसे बनवायचे आज आपण ते पाहणार आहोत। त्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राइब करा, सोबतच बेल आयकॉनवर देखील क्लिक करा, जेणेकरून मी आठवड्यातून 3 वेळेस तुमच्यासाठी अशाच नवनवीन रेसिपी आणत असते, त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वप्रथम मिळतील। चला तर मग इन्स्टंट पेढा बनवायला आपण सुरुवात करू। पेढा बनविण्यासाठी एका कढईमध्ये आपल्याला एक अर्धा चमचा तूप घ्यायचा आहे। यामध्ये आपल्याला 2 वाटी खवा घालायचा आहे। याचं वजनी प्रमाण 250 ग्रॅम आहे। असा गावरान खवा शक्यतो पुणे मुंबई सारख्या शहरामध्ये भेटणं कठीण असतं, म्हणून हा व्हिडिओ मी गावी गेले तेव्हा शूट करून घेतलेला आहे आणि माझे सासूबाई हे पेढे कसे बनवायचे आज तुमच्यासाठी दाखवत आहेत। तर परफेक्ट अशी रेसिपी आहे, स्किप न करता नक्कीच पहा। आता हा खवा आपल्याला मंद आचेवरती छानपैकी भाजून घ्यायचा आहे। आता जरी हा खवा घट्ट असला तरी जसं आपण हा खवा भाजू तसा तो पातळ व्हायला लागतो। 2 ते 3 मिनिटे हा खवा मंद आचेवरती छान भाजून घेतला की हलकासा पातळ व्हायला सुरुवात होते, तुम्ही पाहू शकता। आणि 7 ते 8 मिनिटांमध्ये या खव्याला छानपैकी पातळपणा यायला लागतो। हा खवा असाच मंद आचेवरती हलवत आपल्याला छानपैकी भाजून घ्यायचा आहे। आपण हा खवा जसं भाजू तसं हा खवा छानपैकी घट्ट व्हायला लागतो। हलकासा कलर देखील चेंज होतो, तुम्ही पाहू शकता। काही वेळ खवा भाजून झाला की याला घट्टपणा यायला सुरुवात झालेली आहे आणि जवळपास 15 ते 20 मिनिटांमध्ये आपला हा खवा छानपैकी घट्ट व्हायला सुरुवात होते। पेढा बनविण्याकरिता इतपत घट्ट खवा आपल्याला करून घ्यायचा आहे। आपल्याला खवा जास्त कोरडा करायचा नाही, नाहीतरी पेढे देखील फारच कोरडे होतात। आता हा खवा आपण पूर्णपणे थंड करून घेऊया। 2 वाटी खव्याकरिता 1 वाटी पिठी साखर मी 3 ते 4 वेलची टाकून छानपैकी बारीक करून घेतलेली आहे। पेढ्याकरिता वेलची थोडी जास्तच घालावी लागते। आता इथे हा खवा मी हाताला सोसेल इथपर्यंत थंड करून घेतलेला आहे। आता यामध्ये आपण घेतलेली साखर घालून घेऊया आणि छानपैकी मिक्स करून घेऊया। हलक्याशा कोमट खव्यामध्ये साखर टाकून मिक्स केली की आपला हा खवा हलकासा पातळ होतो। तर हा खवा आपण 5 ते 7 मिनिटे असंच बाजूला ठेवून देऊया। 5 ते 7 मिनिटांनंतर आपला हा खवा छानपैकी सेट होतो आणि हाताला अजिबात चिटकत नाही। आता या मिश्रणातून आपण हवे तसे छोट्या आकाराचे पेढे बनवून घेऊया। पेढ्याला आपण हाताने किती छान गोल करू तशी या पेढ्यांवर चकाकी येते। हवा तो आकार आपण या पेढ्यांना देऊ शकता। अतिशय सुंदर आणि मॉइस्ट असे पेढे आपले बनवून झालेले आहेत, तुम्ही पाहू शकता। तर हे घरगुती अतिशय चविष्ट मऊ आणि लुसलुशीत अजिबात भेसळ नसलेले परफेक्ट असे पेढे तुम्ही घरी एकदा नक्कीच ट्राय करून बघा आणि सणासुदीचा गोडवा वाढवावा। आजची ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीसोबत शेअर करा आणि हो, पदार्थ रेसिपीज मराठीवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राइब करायला विसरू नका। लवकरच भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत।